आपण आज आपला 12वा अध्याय पाहणार आहोत. तर आपण आपलं मंगलाचरण म्हणू. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं सामय्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्यदेवं श्री राधा कृष्ण पदान सहगण ललिता श्री विशाखान्वितांच हे कृष्ण करुणा सिंधू दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये नमा ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचे. प्रथम आपल्या राधा गोविंदांना प्रणाम करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया. प्रभुपाद स्वामींना प्रणाम करू, त्यांचे आशीर्वाद घेऊया. नामानिष्ठदास प्रभूजींना प्रणाम करते. आमच्या पूजा माताजी आणि आमच्या पूर्ण या मराठीच्या टीमला प्रणाम करते. आणि तुम्ही सगळे पण अन्वया माताजी ज्यांनी मला गीता शिकवली. आणि तुम्ही पण इथे वेळेत येता, तुम्हाला पण खूप खूप सादर प्रणाम. कसं आहे ना, तुम्ही सगळे खूप वेळेत येता. 10 मिनिटं आपण आधी सुरू करतो आणि उपस्थिती पण छान मेंटेन आहे, चांगलं वाटतं. तर हा 11व्या अध्यायाचा सारांश नाही, आपण आता आज 12वा अध्याय सुरू करणार ना. तर हा जो 11वा अध्याय होता त्याच्यामध्ये मी म्हटलं ना, अर्जुनामुळे आपल्याला पण हे विश्वरूप पाहायला मिळालं आणि खूप छान असं दर्शन झालं. आणि अ, श्लोकही सुंदर आहेत. आता तुम्ही अवश्य प्रयत्न करा की भगवंतांसमोर बसून ही गीता वाचणं वगैरे. भगवंतांना अर्जुनाने विनंती केली. विनंती कशी करायची ते पण लक्षात ठेवा, की आपल्याला जर का काय हवंय तर भगवंतांकडे जा, त्यांची प्रार्थना करा आणि तुम्हाला काय हवंय ते सांगा आणि का हवंय तेही त्याने सांगितलं, की मला क्षणाक्षणाला तुमचं दर्शन स्मरण राहील. सततम कीर्तयंतो माम. भगवंतांना सतत ते म्हणतात ना, मला तुम्ही स्मरणात राहा. मग आपण कसं ठेवायचं? म्हणून त्याने आणि दुसरं कारण काय असतं ना, की अर्जुन हा एकमेव आहे ज्याने ते दर्शन केलेलं होतं. की आता जे खूपदा आपण ऐकतो सगळे म्हणतात मी भगवंत आहे. तर ते भगवान असणं म्हणजे काय आहे हे त्यांनी दाखवून दिलंय, की बघितलत ना अर्जुनासारखा अर्जुन तो भीतीने व्याकुळ झाला. मग आपण पुढचं सगळं बघितलं. ओके. त्याचा जो शेवटचे दोन्ही श्लोक होते त्यामध्ये कृष्णाने काय सांगितलं, की माझं हे द्विभुज रूप देवी देवता पण बघायचा प्रयत्न करत असतात किंवा आपण म्हणतो ना चान्स शोधत असतात, की कुठेतरी भगवंतांचं ते द्विभुज रूप दिसेल. एवढं दुर्लभ आहे. आणि ते मग मग आम्ही कसं बघावं? आपण तर इथे आहोत एवढ्या लांब भगवंतांपासनं. तर भगवंतांनी काय सांगितलं? अनन्य भक्ती. हं. ओके. मग आता जी आपला आजचा अध्याय आहे. पुढची स्लाईड घ्या. मग आहे ना, अनन्य वर येऊन हा अध्याय थांबला, विश्वरूप दर्शनचा. मग अर्जुनाच्या समोर हे होते म्हणजे की अनन्य भक्तीने भगवंतांना आपण प्राप्त करू शकतो.
मग ती करायची म्हणजे काय करायचं? हं? म- माताजी, पुढची स्लाइड दिसते का तुम्हाला सगळ्यांना, की मलाच दिसत आहे? हा, आली आली. ओके, आपण ह्याच्यामध्ये अ, निर्विशेष ब्रह्म की भगवंतांची सगुण भक्ती हे बघू. त्याच्यानंतर ना भक्तीमध्ये तुम्ही ह्याच्यात बघालच की भगवंत स्वतःला ऍडजस्ट केलेत. म्हणजे ते किती करुणा सागर, दयेचा सागर, उगाच करुणा निधी, उगाच म्हणत नाहीत. ते सांगतायत की तुला हे नाही जमत, तर मग तू हे करून पहा. मग मी म्हंटल नाही भगवंत हे पण जमेलच वाटत नाही, मग ते कर, मग ते कर. भगवंतच हे करतायत की किती वाटत आहे ना की आपण ह्या जे हे आहे ना मनुष्य शरीर याचा योग्य वापर करून त्या जिथून आपण आलोय, जे आपले ओरिजिनल ठिकाण आहे तिकडे जावं. हं? ओके, माताजी पुढची स्लाइड घ्या. आणि ना ह्या अध्यायात ना शेवटच्या 6-7 श्लोकांमध्ये भगवंतांनी स्वतःचे प्रिय गुण सांगितलेत आणि प्रत्येक वेळी प्रिय शब्द वापरलाय. त्यामुळे ते किती प्रिय असतील बघा भगवंतांना. आता आपणही प्रयत्न करायला हवा की ते गुण आपल्यामध्ये यावेत. ओके, मिनल माताजी वाचा. हरे कृष्ण. ओम श्री परमात्मने नमः. अथ द्वादशोऽध्यायः. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. अर्जुनाने पृच्छा केली, जे तुमची योग्य रीतीने भक्तिमय सेवा करण्यात सदैव संलग्न झालेले आहेत आणि जे अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात, त्यापैकी कोणाला अधिक परिपूर्ण मानण्यात येते? हरे कृष्ण. हा प्रश्न अर्जुनाने केला, किती छान झालं बघा. कारण ना तो काय विचारतोय बघा, की जे तुमची योग्य रीतीने भक्तिमय सेवा करण्यात संलग्न झालेले आहेत, सदैव सदैव. हा, म्हणजे ठीक आहे. इथे ते 16व्या अध्यायात जे दैवासुर संपद विभाग योग मध्ये सांगितले तसे आसुरी मार्ग नाही शोधलेले, स्वतःच्या मनाचे वगैरे. हा, तसं पण नाहीये. अर्जुन काय विचारतो, योग्य मार्गानेच तुमच्याशी जोडले गेलेले आहेत. हा, पण एक जण आहे ते ध्यान योग वगैरे अव्यक्ताची उपासना करतोय, तुमचीच, पण अव्यक्त निर्विशेष ब्रह्म, जे म्हणतो ना भगवंतांच्या धामाचा प्रकाश. आणि एक जे आहेत ते सगुण साकार रूपाचे, हे भगवंतांच्या आपल्या समोर ज्या रूपात आहेत त्या. मग ह्यातले अधिक परिपूर्ण कोण आहेत? आता अधिक परिपूर्ण कोण आहेत असं तो विचारतोय. आता तुम्ही मला सांगा की अर्जुनाला काय आवडतंय, म्हणजे कुठलं रूप आवडतंय भगवंताचं, तो कुणाशी जोडलायला त्याला आवडतंय? सांगा, कालच तर शिकलोय आपण शेवटी तो म्हणतो ना की मला हे तुमचं विश्वरूप वगैरे नाही हवे होत आहे चतुर्भुज सहज. रूप, चतुर्भुज हा, रूप, चतुर्भुज. हा, चतुर्भुज किंवा हे जे कृष्ण रूप, नारायण रूप, असं म्हणजे ज्याला आपण सगुण हा. साकार. हा, सगुण म्हणजे जे समोर आहे त्यांना, म्हणजे तुम्हाला कळलं नाही इथे की भगवंत फॉर्मलेस नाहीयेत. ते काय असे तत्व आहेत किंवा एनर्जी आहेत असं नाहीये. ते ना खूप छान आहेत ते. म्हटलं ना अखिलम मधुरम आहेत. हम्म. मग अर्जुनाला आणि शुद्ध भक्तांना भगवंतांचं हे द्विभुज रूप आवडतं. हा, की आणि त्याच्याशीच तर आपण जोडले जाऊ शकतो. मग हे जे निर्विशेष ब्रह्म जे आहेत ना ते ध्यान धारणा करून भगवंतांना एखादी एनर्जी, व्हायब्रेशन, प्रकाश, म्हणजे रे ऑफ लाईट असं वगैरे पाहतात. तर अर्जुनाने ते फारसं त्याला नाही आवडत आहे. हा, म्हणजे त्याने कालच क्लिअर केले की त्याला हे भगवंतांना असं बघायला आवडतं. त्यामुळे ना तो इथे हे करतोय की भक्ती करायची आहे तर मान्य आहे, पण कुणाची? की तुमच्या निर्विशेष ब्रह्म त्या तत्वाची, म्हणजे ईश्वर प्राप्तीचे 3 टप्पे आहेत, ब्रह्म, परमात्मा आणि भगवान. मला ब्रह्ममध्येच थांबावं
की मला परमात्मा ही भगवान रूपाची पूजा किंवा भक्ती हे काय अधिक परिपूर्ण आहे. आणि कृष्णाने क्लिअर उत्तरं दिली आहेत बघा. हा इथे माताजी घ्या पुढची slide. हरे कृष्ण. श्री भगवान उवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास ते मे युक्ततमा मताः. श्री भगवान म्हणाले, जे उपासक आपले मन माझ्या साकार रूपावरती स्थित करतात आणि दृढ दिव्य श्रद्धेने माझी सतत उपासना करण्यामध्ये संलग्न झालेले असतात, ते माझ्या मते सर्वोत्तम आहेत. हरे कृष्ण. आता बघा इथे तर ह्याच्यामध्ये असे फाटे पण फुटलेले नाहीयेत. काय क्लिअर कट कृष्णाने सांगितलेलं आहे की जे उपासक आपले मन माझ्या या साकार रूपावर, हा मग भगवंत साकार रूपात समोर आहेत ना अर्जुनाच्या, त्यामुळे तुम्ही ध्यान धारणा मेडिटेशन करायचंय तरी तुम्ही भगवंतांच्या या गोविंद रूपावर करत चला. हा कारण दिसतंय ना, आणि आपण प्रिय आहोत म्हणून आपल्यासारखे भगवंत आहेत असं पण कधीही मनात आणू नका. त्यांचं जे रूप आहे ना तसं त्यांनी आपल्याला रूप दिलेलं आहे. हा कारण आपण त्यांचे थोडे प्रिय आहोत, मनुष्य आहोत, आपण उच्च चेतनेतले आहोत. त्यांच्याशी जोडून घेऊ शकतो, आपण आत्म्याला मुक्तीच्या मार्गावर नेऊ शकतो. हा त्यामुळे भगवंतांसारखं आपल्याला रूप दिलंय. त्यामुळे आपण ध्यानधारणा केली तर ह्या रूपावर करायला हवी आणि हे आनंद आनंद मिळतो त्याच्यामध्ये. आपण पुढे पाहू. त्यामुळे सगुण साकार रूपावर स्थित करतात स्वतःचं मन आणि दृढ श्रद्धेने माझी सतत उपासना करण्यामध्ये संलग्न झाले. ते माझ्या मते सर्वोत्तम आहेत. ओके घ्या माताजी. म्हणजे तुम्ही दृढ श्रद्धेने ना भगवंतांच्या सेवेमध्ये जोडून घ्यायला पाहिजे. एवढं एक लक्षात ठेवा हा, की अवश्य सगळ्यांनाच जीवनात कर्तव्य असतात, ती सोडा असं कोण म्हणत नाही. इथं कुठं युधिष्ठिर अर्जुन यांनी राज्यकारभार सोडला होता, मग ते अमरीश महाराज वगैरे, किंवा ते बरं ते नाही तुम्हाला तर आजकाल पण तुम्ही बघू शकता. आणि कालच ते एक माताजींनी म्हटलेलं म्हणून सांगितलेलं ना, आपली इच्छा असली तर आपल्याला वेळ पण मिळतो. त्यामुळे अवश्य थोडस जोडून घ्यायचा प्रयत्न करा सेवांमध्ये. वाचा माताजी. हरे कृष्ण. ये त्वक्षरमणि निर्देश्यम् अव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यै च कूटस्थम् अचलं ध्रुवम् सन्नियम्यद्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः. परंतु जे साधक सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त, इंद्रियातीत, सर्वव्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर तथा अचल अशा परमसत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हा मग हे कधी ना कधी तरी जे निर्विशेष ह्याच्यावर एकाग्र करतायत ब्रह्मावर, त्या प्रकाशावर, हा ते कधी ना कधीतरी भगवंतांकडे जातील, पण त्या ब्रह्म टप्प्यापर्यंतच जातात. हा आणि त्यासाठी ना पहिली ओळ लक्षात घ्यायची, हा तुम्ही कधी विसरायची नाही. हे जे ध्यान धारणेचा हा जो मार्ग आहे, एकतर तो कलियुगासाठी नाहीये. आताची आपली इंद्रिय आणि आपलं मन आहे ना अतिशय धावणार आहे, ती स्थिरता नाहीये. हे सत्ययुगातली हे आहे विष्णूंची ध्यानधारणा. जेव्हा मनुष्याचं वय आता आपलं 100, मग द्वापारमध्ये 1000, तेव्हा त्रेतामध्ये 10,000 आणि सत्ययुगात 1,00,000 वर्षाचं मनुष्याचं वय असतं. आणि तेव्हा धर्म हा 100% असतो आणि सत्यच असतं सगळीकडे. त्याला म्हणून सत्ययुग म्हणतात. ही वाणी सत्य, पशु पक्षी पण हिंस्त्र नव्हते, असे म्हणजे सुंदरचं वातावरण. आता साठी हे नाहीच आहे. काय तेव्हाची इंद्रिय त्यांची वेगळी होती, ती धावणारी मन नव्हती स्थिर. ती ऑलरेडी सगळी सत्ययुगात आलेले हेच होते, म्हणजे भगवंतांशी कनेक्टेडच लोक होती ती सगळी. हा मग त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय माहितीये,
जे साधक सर्व इंद्रियांचे संयमन करून, हा आपला पॉइंट आहे. जो ध्यानधारणेचा मार्ग आहे ना, तुमची इंद्रिय ही तुमच्या ताब्यात असायला पाहिजे. ध्यानयोग उघडा आणि तुम्ही बघा. अर्जुन म्हणतो ना, मी माझ्या म्हणजे वाऱ्याला पण कंट्रोल करू शकेन कृष्णा, पण मी माझ्या मनाला नाही करू शकत. तर कृष्ण काय म्हणतात, जे शक्य नाही मी ते तुला का सांगेन, पण त्यासाठी तुमचा निग्रह हवा आणि तुमचा सराव हवा, म्हणजे मनावर ताबा हवा म्हणजे तुमच्याकडे, आणि तुम्ही त्याचा सराव करायला पाहिजे. हम्म. मग आता ध्यान योगावर मधले की आपल्यावर बर्डन असतं, आपल्यावर असतं ते, की तुम्ही तुमची इंद्रिय कंट्रोलमध्ये ठेवायला हवी. हा, जर का इंद्रियांवरचा कंट्रोल सुटला तर ध्यानयोग सुटला असं समजायचं. त्यामुळे पूर्ण ताब्यात हवी. आपलं धावणारं मन तिथं चालणार नाही, तिथं प्रगती होत नाही. दुसरी गोष्ट बरोबर उलट भक्तीमध्ये आहे. भक्तीमध्ये कसं माहितीये, भक्ती योगामध्ये आलात की भगवंत थोडं सांभाळून घेतात. म्हणजे ना, जप हा पहिली गोष्ट असते. तिथं आपल्याकडे टाइम असतो आणि आपल्या इच्छा ह्या होतच राहतात. मन हे इच्छा करणारच. मग ते आनंद तुम्ही कृष्णांशी जोडून घेऊ शकता, की तुम्हाला काहीतरी वाचावंसं वाटतंय, तुम्ही कृष्णांचं वाचू शकता. असं तुम्हाला छानसा प्रसाद कुणाला तरी काहीतरी वाटावंसं वाटतंय, तुम्ही बनवला प्रसाद सारखं काहीतरी, भगवंतांना घरात अर्पण केलं, नेऊन मंदिरात वाटलं असं. हा, हा एक मार्ग असतो. म्हणजे भक्तीमध्ये ना थोडंसं भगवंत आपल्याला सांभाळून घेत असतात. पण हा निर्विशेष ब्रह्माचा मार्ग हा पूर्णपणे गुरूंच्या मार्गदर्शनाखाली, आणि मुख्य म्हणजे तुमचं मन पूर्ण तुमच्या ताब्यात हवं, असं असायला हवं. ओके माताजी, पुढे चला. पण आता ते बघा पुढे भगवंत काय म्हणतात, वाचा. हरे कृष्ण. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिरवाप्यते. ज्यांचे मन परमसत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे, त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्ण. म्हणजे ह्यामध्ये ना प्रगती करणं जरा अवघड असतं. प्रत्येकाच्या मध्ये ते वैराग्य नसतं. इथे जायला ना तुमच्यामध्ये वैराग्य हवं. गृहस्थाश्रमी लोकांसाठी हा नाहीच आहे. आणि गुरूंवर तुमची अढळ श्रद्धा आणि त्याचं तुम्हाला आवड हवी. कृष्ण इथे काय म्हणतायत बघा, हा मार्ग जो आहे ना तो सोपा नाहीये. अवघड आहे, क्लेशदायक आहे आणि प्रगती खूप हळू होणार. आणि भक्तीचा जो मार्ग असतो तो 9व्या अध्यायात सांगितलंय बघा. सुसुखम आहे. अरे कृष्ण तो राजविद्या राज्यगुह्य योग त्याच्यामध्ये कृष्ण अर्जुनाला काय सांगतायत की सुखम, हा भक्तीचा मार्ग हा आनंद देणारा आणि करावयास सोपा आहे. त्यामुळे गृहस्थाश्रमातली लोक आणि बाकीची सगळी जी प्रजा आहे ती करू शकते. की माताजी पुढे घ्या. ह्याच्यासाठी मात्र तुमच्याकडे एक गोष्ट ठामपणे हवी, वैराग्य. वाच. हरे कृष्ण. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशितचेतसाम्. हे पार्थ, परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात, जे अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, जे माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होतात आणि जे माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा मी जन्म मृत्यूरूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण. हा, मग हे निर्विशेष ब्रह्मवाल्यांचं सांगितलं की नक्की भगवंतांना प्राप्त करू शकतात, पण तो मार्ग दुष्कर आणि क्लेशदायक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला घरापासून लांब व्हावं लागणार, वनांमध्ये एकटं राहावं लागणार. तो थोडा क्लेशदायक आहे. मग इथे जे माझे पूजन करतात म्हणजे भगवंतांचं,
आणि आपल्याला करायचं काय काय बघा, आपली सर्व कर्मे भगवंतांना अर्पण करायची आहेत. हे कधी करणार माहितीये आपण, वाटतं आपल्याला मी करतो करतो, नाही आपला तो अहमपणा, भक्ती पण तितकी सोपी नाहीये. हे कधी करणार होणार माहितीये, जेव्हा आपल्यामधला हा जो मी आणि माझं हा अहंकार असतो ना, तो जाणार आणि आपण हे जाणणार की मी भगवंतांचा नित्य दास आहे. तेव्हा तेव्हा मी मागच्या लेवलमध्ये तुमच्या 18वा अध्याय घेतलेला तेव्हा सांगितलेलं 3 गोष्टी शिकलात तर आपण गीता शिकलो. की मी शरीर नाही, आत्मा आहे. हे लगेच होत नाही सोडा, पण फक्त लक्षात तर ठेवा. त्याच्यानंतर अ, मी भगवंतांचा अंश आहे आणि मी भगवंतांचा नित्य दास आहे. हा, जेव्हा हे आपण स्वतःला पटवतो, पटतं आपल्याला ते, तेव्हा आपण आपली सर्व कर्मे भगवंतांना अर्पण करत असतो. इथे कर्म करू नका म्हणत नाहीये, जी कर्तव्य, हा योग्य कर्म, ती सगळी करा, पण भगवंतांची कृपा ती त्यांना अर्पण. आणि अनन्य भावाने जे भगवंतांची उपासना करतात, आपलं मन भगवंतांच्या ठायी स्थिर हवं. हं. 8व्या अध्यायात कृष्णाने सांगितलंय बघा. आणि ते कसं स्थिर होणार? तर त्याचा तुम्हाला नित्य सराव करायला हवा. जेव्हा तुम्हाला भक्ती आयुष्यात येणार, तेव्हा जीवनाच्या हर एक अंगाने कृष्णाशी जोडून घ्या. मग तो भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होतो. म्हणजे कशी? भक्ती ह्याचाच अर्थ की भगवंतांची दिव्य प्रेममय सेवा. हां, त्यामध्ये आपण जोडून घ्यायला हवं. माझे ध्यान करतो, त्यांचा मी या जन्म-मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हा भवसागर आहे हां. हा मम मम माया सुदुष्कृतम्. अ, की ही जी भगवंतांची माया आहे ना, ही तुम्ही एकट्याने क्रॉस करणं अशक्य आहे. जर का भगवंतांच्या हातात हात दिला, तर मात्र भगवंत आपला त्याच्यातून उद्धार करेल. हं. हा माताजी घ्या पुढे. हरे कृष्ण. मय्येव मन आधस्त्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वन्न संशयः. मज पुरुषोत्तम भगवंतावर आपले मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठायी युक्त कर. अशा रीतीने तू निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. हरे कृष्ण. ही अनन्य भक्ती आहे बघा. हां, ह्याच्यावर आपल्याला पोहोचायचंय. पण म्हणून मी तिकडे जाऊ शकत नाही म्हणून काहीच करायचं नाही का? तर तसं नसतं. पण ही हे 12.8 हा श्लोक लक्षात ठेवा, की इथं हे आपल्या जीवनाचं ध्येय आहे. ना आपल्या जीवनाचं ध्येय कृष्ण हवेत, किंवा मला गोलोक धामला, हे भक्त असतात ना, असलं काही मागत पण नाहीत. मला गोलोक धामच हवंय, वैकुंठच हवंय, असलं तरी त्यांना काहीही इंटरेस्ट नसतो. तर ते जे अनन्य भक्त म्हणजे जे शुद्ध भक्त ज्याला आपण संत वगैरे म्हणतो, त्यांचं जीवन मात्र हे असं असतं, की त्यांच्या मनात भगवंतांचे विचार असतात. त्यांचं मन असतं ना भगवंतांवर स्थिर झालेलं असतं. त्यांची बुद्धी पण भगवंतांच्या ठायी युक्त असते आणि निस्संदेह सदैव माझ्यामध्ये वास करतात. म्हणजे कसं, सदैव त्यांचं सगळ्या अंगाने फक्त भगवंतांवर विचार एकाग्र झालेले असतात. हे शुद्ध भक्ती. मग आता ही काय आपल्याला जमणार नाहीये. मग कृष्ण पुढे बघा. हे नाही जमत. ही भक्तीचं अतिउच्च म्हणजे अनन्य भक्ती म्हणतात त्याला. पुढे घ्या माताजी. मग हे नाही जमत, आता काय करूया? हरे कृष्ण. अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठायी स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियामक तत्वांचं पालन कर. अशा रीतीने तू मला प्राप्त करण्याची इच्छा स्वतःच्या ठायी उत्पन्न कर. हरे कृष्ण. आता अनन्य भक्तीपर्यंत नाही, अजून तर तिथून कशी सुरुवात करू? भगवंता काहीच नाही, आता तुमचं नाव ऐकलंय. मग कृष्ण म्हणतायत ती नाही जमत आहे. तर थांबा, तुम्ही अ, आपल्या भक्तीचे नियामक तत्व असतात. म्हणजे भक्तीमध्ये या आणि प्राथमिक स्तरावरच तरी प्रयत्न करा नियम पाळायचे. थोडे तरी नियम आपण पाळायलाच हवे. हां, मग अशा रीतीने काय होणार,
की तुम्हाला प्राप्त करण्याची इच्छा आपल्यामध्ये निर्माण होईल. हा, त्यासाठी पहिल्यांदा श्रवण करत चला, जप करा. हा, जे खातो ते भगवंतांना अर्पण करून खा. आता बघा, तुम्ही कांदा लसूण खात असला, ठीक आहे. तर आपण काय करायचं, आठवड्यातला एखादा दिवस विना कांदा लसणाचं बनवायचं आणि त्या ऑलरेडी त्याच्यामुळे ना हे किती कोणी म्हटलं चवीचे इथे प्रश्न नसतात. खरं तर खूप छान लागतं ते जेवण आणि दुसरी गोष्ट ना तुमच्या आरोग्यासाठी ते चांगलं असतं. हं. भक्तीसाठी तर आहेच. ते छोटे प्रयत्न करा. आणि आपली 4 नियामक तत्व पाळायचा मुख्य म्हणजे प्रयत्न करा भक्तीची. काय? तर शाकाहार. आता अन्न खूप मुबलक आहे. असं नाहीये की जीवन मरणाचा प्रश्न आहे. हां, त्यामुळे मग काय कुणाला मारायची गरज नाही. शाकाहारी बना. हं. त्याच्यानंतर अ, कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. आणि हे आपण गेल्या वेळेस शिकलेलो आहे बघा. अ, शाकाहारामुळे अ, तुमच्या हृदयामध्ये एक हे येते कोमलता, मृदुता. हां, जी त्याच्यानंतर हे करू नका कुठलंही व्यसन. मग दारू, सिगारेट, तंबाखू हे ना असं मांजर कुत्र्याचं आयुष्य सगळीच जण जगतात. आपल्याला मनुष्य शरीर हे उच्च चेतनेचं आहे. त्याचा जरा उच्च गोष्टींसाठी वापर करायला हवा. हे नशे करण्यासाठी ते नाही मिळालेलं. मग आपण ऑलरेडी कर्मयोगात शिकलोय. भगवंत तुमची इच्छाच आहे ना तेच करायचं, तर मग पुढचं शरीर तसलं देतात, की बाबा तेच भरपूर कर. हं. मग आधीच एक तर आपण भगवंतांच्या विस्मरणात आहोत. जेव्हा मग नशे करतो ना, तेव्हा माणसं नाव-बिव पण सांगू नाही शकत. मग होतं काय? तो जो विस्मरण आहे ते आणि वाढतं आणि माया आपला आणि ताबा घेते, अहंकार वाढवते. त्यामुळे भगवंतांचं विस्मरण वाढत जातं. पुन्हा कुठल्याही प्रकारचा जुगार खेळू नका. हं. मग भलेही ऑनलाईन गेम वगैरे असू देत किंवा काहीही जुगार नको. कारण जुगार असतो ना तो हे तुमची सत्यता घेऊन जातो. हं. खोटं बोलल्याशिवाय, लपवाछपवी, धूर्तपणा केल्याशिवाय जुगार होत नसतो आणि तो तुमची सत्यता घेऊन जातो. आणि भगवंतांना आवडत नाही. सत्य हे स्वयंप्रकाशित आहे आणि भगवंत म्हणजे सत्य आहे. त्यामुळे त्यांना असत्य आवडत नाही. हां, आणि इव्हन तुम्ही आठवा महाभारत. ते द्यूत क्रीडा खेळताना भगवंत आले नाहीत तिथे. हं. मग त्याच्यानंतर चौथं काय? तर अवैध शारीरिक संबंध ठेवू नका. तुमची धर्मपत्नी, धर्मपती म्हणजे पती ह्यांच्याबरोबर आपण प्रामाणिक राहायला हवं. हे जे अवैध शारीरिक संबंध असतात, हे तुमची शुची घेऊन जातात. शरीर, मन आणि बुद्धी ह्या तिघांचीही शुची हवी आपल्याकडे म्हणजे स्वच्छता. हां, तर ही शुची घेऊन जातात. मग हे 4ही गुण आहेत ना, हे दैवी गुण आहेत. भगवंतांकडे जायला मदत करणार आहेत. म्हणून पहिल्या स्टेपला एवढं तर ट्राय करा, की मी हळू का होईना मी शाकाहारी बनेन. मी कुठलंही व्यसन नाही करणार, जुगार नाही करणार आणि अवैध शारीरिक संबंध नाही. ह्यामुळे ना आपलं मन एकाग्र होतं. अभ्यास आणि तुम्ही बघा तुमच्या कपॅसिटी चांगल्या योग्य वापरल्या जातात. हं. माताजी पुढे घ्या. हरे कृष्ण. पुढे घ्या. हां, हे अभ्यासेप्य चालेल माझं. अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. तू भक्ती योगाच्या विधिविधानांचे पालन करण्यात असमर्थ असशील तर केवळ माझ्याकरिता कर्म कर, कारण माझ्याकरिता कर्म केल्याने तुला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. मग मला साधना भक्ती पण जमत नाहीये. 4 नियामक तत्व पण पाळायला येत नाहीयेत. ना मी भगवंतांना अर्पण करून अन्न खातोय. तर भगवंत म्हणतायत, "तरी पण थांब, निराश नका होऊ. तुम्ही जीवन जगताना सगळं नाही बाबा, रोजचं अन्न मी नाही अर्पण करू शकत आहे. दूध, तूप भात, दही भात, अं, अ, आणि फ्रुट्स म्हणजे फळं, कुठलीही फळं, हे तर आपण भगवंतांना अर्पण करू शकतो. हं. अ, आणि पत्रम पुष्पम फलम तोयम 4 झाडं लावा. ती फुलं झाडांना घाला, देवाला घाला. असं म्हणजे जीवनात अशी काहीतरी कर्म करा, जी तुम्हाला शक्य आहे, जी भगवंतांप्रित्यर्थ असतील.
जी तुम्हालाच माहीत असतील आणि फक्त भगवंतांना माहीत असतील आणि आनंद घ्या त्याचा. आता इथे ते कारागीर आहेत जे काहीतरी करू शकतायत. तर आहे ना, तुमच्यामध्ये अशी जी काही हे असतात स्किल्स किंवा तुमच्याकडे थोडा वेळ आहे, मग गावात सप्ताह वगैरे आहे, ज्ञानेश्वरी पारायण आहे. जा तिकडे एखादी सेवा घ्या. मला सेवा पण घ्यायला जमत नाही. तर थोडं शिधा द्या त्यांना. तेलाचा डब्बा देतो बाबा, तांदळाचं पोतं देतो, असं काहीतरी करा. प्रत्यक्षात प्रसादाच्या दिवशी काहीतरी वाढू वगैरे लागा. बरं हे काही नाही जमलं, तर प्रसाद जाऊन खाऊन तर या. एवढं तर म्हणजे काहीतरी अशी कर्म करा, की जी तुम्ही भगवंतांप्रित्यर्थ करा. हं. आज्ञा माताजी पुढे. हरे हे बघा इकडे. कृष्ण. तुम्ही मंदिरांना दान करू शकता. हा वाचा माताजी पुढे घ्या. हरे कृष्ण. अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफळांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्ण. नाही, घरातले परवानगी देत नाहीत. एक सुद्धा कर्म मी भगवंता तुमच्या प्रित्यर्थ करू शकत नाही. असं जरी असलं तर भगवंत काय म्हणतायत, की थोडं ह्यासाठी आपल्याला ज्ञान मात्र मिळवायला हवा. तुम्ही गीता उघडून वाचायला वगैरे हवी. त्यामुळे म्हणजे तुम्हाला कळेल, की कृष्णाने ते सांगितलंय, की तुम्हाला तेही एखादं कर्म स्ट्रेट खुलेआम भगवंतांसाठी करायला नाहीच जमत आहे. तर कृष्ण म्हणतायत, की मग तू आपल्या कर्मफळांचा त्याग करून ती कर्म तरी मला अर्पण कर. मनातनं तरी करू शकता किंवा मग दुसरी कुठली तरी जी डायरेक्ट भगवंतांसाठी नाहीये, पण एखादं हॉस्पिटल उभं करा. चॅरिटीमध्ये म्हणतो ना आपण, तसं तरी काहीतरी करा. हां, तेवढं तरी कर्मफलांचा त्याग करा आणि ती मला अर्पण करा आणि आत्मस्थित म्हणजे मनातनं का होईना ती मी डायरेक्ट तुम्ही त्याचा उपयोग एखाद्या मंदिरात भगवंतांना नाही केलेला. पण ते असं काहीतरी चांगली कर्म करा, की जी मनातनं तरी भगवंतांना अर्पण करून समाजासाठी वगैरे करा. हं. हां, माताजी घ्या पुढे. हरे कृष्ण. अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्. नाही माताजी, आपला 12वा श्लोक स्क्रीनवर आलाय. हा 11वा पण म्हटला का? हो, हो, हो. झाला ना आपला 11वा. हो, बरं हो. 12वा वाचते. 12वा. श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानात् ध्यानो विशिष्यते ध्यानात् कर्मफलत्यागस् त्यागात् शान्तिरनन्तरम्. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे. कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनःशांती प्राप्त होते. हरे कृष्ण. हां, की बाबा आता कृष्ण आम्ही समाजासाठी पण तुम्हाला समर्पित करून काय असं नाही करू शकत आहे, की नाही बाबा मी काय समाजासाठी पण नाही हेल्प करू शकत आहे. तरी पण कृष्ण काय सांगतायत बघा, मग ते काहीच तुम्हाला नाही जमत आहे. तर जरा ज्ञान मिळवायचा प्रयत्न करा आणि आता तर जरा बरं झालंय, सोपं आहे. तर आपण अधिकृत गुरु शिष्य परंपरेतनं घ्या हां. तर जरासा स्वतःचा वेळ एवढ्यासाठी तर द्या, की तुम्ही थोडंसं ज्ञान मिळवायचा प्रयत्न करा. जरा अभ्यास करा आणि त्याच्यामुळे ना तुम्हाला हे होतं, जसं-जसं ज्ञान घ्याल ना, तसं आपल्या काय आहे हे म्हणजे कुठून आलो आपण वगैरे असं कळत जातं. मग ना त्याच्यामुळे आपण भगवंतांचं ध्यान वगैरे करू शकतो. मन म्हणजे भगवंतांवर थोडं तरी स्वतःला संलग्न करू शकतो भगवंतांबरोबर. हां, मग हे जेव्हा असं नुसतं मग ज्ञान मिळवलं की ध्यान करायला शिका. ध्यानापेक्षा ध्यान जसं करतो किंवा ध्यान म्हणजे काय तर मन भगवंतांशी जोडायला शिका. मग त्यामुळे काय होतं आपली समज वाढत जाते भगवंतांविषयीची.
त्यामुळे नुसतं कोरडं असं वाचून सोडू नका. तर भगवंतांशी जोडून घ्या. आणि त्याच्यापेक्षा पण श्रेष्ठ काय आहे? ज्ञानापेक्षा ध्यान, ध्यानापेक्षा कर्मफलांचा त्याग करणं. हा श्लोकच खूप सुंदर आहे. त्यांनी टप्पे सांगितलेत बघा. ज्ञान मिळवा, भगवंतांशी ध्यान करा म्हणजे जोडून घ्या त्यांच्याशी. आणि त्याच्यानंतर कर्मफलांचा त्याग करायला शिका. का? तर किती ओझी वाहणार आहोत सांगा कर्मफलांची. त्याच्याचमुळे तर पुन्हा पुन्हा फेऱ्यांमध्ये अडकलोय. चौथं चरण वाचा. त्यागात शांतिरनंतरम. हं? ही अनंत अशी शांतता आहे. कर्मफलांचा त्याग केलात ना, तर तुम्हाला हलकं हलकं वाटेल. ती कृष्णांना अर्पण केलं तर आणि शांतताला प्राप्त करा. हं? इथे जी खाली ती गोष्ट आहे ती लेव्हल 1 मध्ये माताजी ही फळवाल्या बाईची गोष्ट ऐकली आहे का तुम्ही सगळ्यांनी? कृष्णांच्या द्वारकेत येत असते ती फळं विकायला. सॉरी, द्वारका नाही, गोकुळात येत असते. नाही का? हे बघा, हा एक फळवाली असते, जी आपली फळं घेऊन ना गोकुळात विकायला येत असते आणि तिने खूप ऐकलेलं असतं, की नंदांचा मुलगा असा आहे, तो नंदांचा लाला तसा आहे आणि नेहमी म्हणत असते, आपण एकदा यशोदेकडे जाऊ आणि पाहू त्याला, असं तिला खूप वाटत असतं. मग एक दिवस ना घरातनं निघतानाच ती फळं म्हणते, आज आपण विकायचीच नाहीत. आपण स्ट्रेट यशोदेच्या इकडे जायचं आणि त्या बाळाचं दर्शन घ्यायचं. म्हणून ना म्हणजे बाळ बघायचं, दर्शन असं नाही. पण ते बाळ एवढी सगळी म्हणतायत असा आहे तो तसा आहे, म्हणून बघायला जाते. आणि हाक मारते. मग आणि ती फळांची ही असते ती खाली ठेवते आणि त्या फळं थोडी असतात म्हणजे त्याच्यात. आणि त्या हाक मारल्यावर ना आतनं लुटू-लुटू धावत कृष्ण येतो. आणि कृष्ण ती फळं बघतो. 1-2 करत त्या टोपलीतून सगळी काढून जमिनीवर खाली घेतो. म्हणतो सगळी पाहिजे. तर ती ती त्याला जे बघते, तिचं ती बुट्टी म्हणजे ती काय ती टोपली वगैरेकडे काही लक्ष नाही. ती एक सारखी भगवंतांकडे पाहतच राहते. मग भगवंत असतात ती सगळी फळं घेतात आणि त्याला माहीत असतं, की आई असं काहीतरी घेतलं की घरातलं धान्य देते. मग ते पण आतमध्ये जातात फळं बाजूला ठेवून आणि अशी मुठीतनं कुठल्यातरी भांड्यातनं तांदूळ घेऊन येतात. तर ते छोटं बाळ ते दिसतंय बघा. त्याच्या हातात असे किती तांदूळ मावणार, थोडे सांडतात, काहीतरी करत एक 2-4 दाणे आणून तो त्या टोपलीत असे टाकतो. आणि ती पण मग ती टोपली घेते आणि निघून जाते. आणि तिला रस्त्याने पण फक्त कृष्ण आठवत असतात. म्हणजे बघा हां, ते कसे आहेत. सर्वाकर्षक म्हणजे अत्यंत देखणे असे. हं. मग मग ती अशी घरी साधारण स्वतःच्या पोहचत असते आणि म्हणते, "बाळाला तर त्या सगळी फळं दिली होती. मग ही जड का लागते टोपली?" म्हणून खाली येऊन घरी येऊन बघते ना, तर ती टोपली जी असतात ती वेगवेगळ्या रत्न, माणिक वगैरेनी भरलेली असते. हां. अ, तर आता हा भाग सोडून द्या, की ती मुळात ती ते कशासाठी पण गेली नव्हती, की ती रत्न वगैरेसाठी. ती गेलेली असते फक्त भगवंताचं ते बाळ बघायला. हां. आणि तर इथे आपण त्यामुळे लक्षात ठेवायला पाहिजे, की ही जी कर्मफलांचं आपण ओझं उतरून दिलं ना, तर आपल्याला तिला जसा तो आनंद, तशी मनःशांती प्राप्त होते. हां. आणि भक्ताने ना मला काय मिळणार ह्याचा कधीच विचार करू नका. जिथे भगवंत आपले आहेत, अखिल ब्रह्मांडांचे स्वामी, ते का त्यांच्या भक्तांची काळजी घेणार नाहीत? ते समर्थ आहेत काळजी घ्यायला भक्तांची. ओके, माताजी पुढे सर. हा श्लोक खूप छान आहे. तुम्ही लक्षात ठेवा हा 12.12. हरे कृष्ण. अद्वैष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एव च निर्ममो निरहंकारः समदुःख सुखक्षमी संतुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः मय्यर्पितमनो बुद्धिर्यो मद्भक्तः स मे प्रियः. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृद मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त असून स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखांमध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे,
आणि आपले मन तथा बुद्धी माझ्यावरती स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झालेला असतो तो माझा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हे बघा हा हे ना खूप छान हे श्लोक आहेत. ह्याच्यामध्ये ना भगवंतानी त्यांना प्रिय असणारे गुण सांगितलेत. आणि आपण जेव्हा भगवंतांशी जोडायचा प्रयत्न करतोय त्या भक्तीच्या मार्गावर, तर आपण साधं सुद्धा कोणाला जेवायला घरी बोलवलं किंवा कोणाला आपल्याला काहीतरी प्रेझेंट द्यायचंय, तर आपण साधारण त्यांची आवड काय असेल हा विचार ऑब्विसली आपण हा विचार करतो की नाही. तर इथे तर भगवंतानी त्यांना प्रिय असणारे गुण सांगितलेले आहेत. त्यामुळे आपण अवश्य प्रयत्न करायला पाहिजे की हे गुण आपल्यामध्ये यावेत. आणि जसं जसं ना तुम्ही भगवंतांची नाम आणि भगवंत वेगळे नाहीये. तर ना तुम्ही जसं जसं जप कराल आणि मुख्य म्हणजे भगवंतांविषयी श्रवण वाचन कराल ना तसे हे गुण आपल्यामध्ये आपोआप येतात. हे जे धावणारं मन असतं ना आपल्या इंद्रियांच्या सुखांच्या मागे वगैरे, हे कमी होतं. आणि तुम्ही पहा की आणि छान होता तुम्ही कुठल्याही इन्स्टिट्यूटमध्ये असाल, कलिग्स बरोबरचं तुमचं नाती म्हणा, शिक्षणातली प्रगती, मन एकाग्र होतं. खूप मुलं सांगतात की त्यांचं मन एकाग्र, परफॉर्मन्स सुधारतात. हे जे गुण आहेत ना, हे आपल्यात आपोआप येत जातील आणि आणायचा प्रयत्न पण करा. कारण भगवंतांना प्रिय आहेत ते. की द्वेष करू नका. द्वेष, मत्सर ह्या गोष्टी भगवंतांना नाही आवडत. त्यांनी अर्जुनाला 9व्या अध्यायात सांगितलं बघा, की मी हे तुला सांगतोय अर्जुना, कारण तू कुणाचा आणि माझा मत्सर करत नाही. हां, मग द्वेष, मत्सर नको. आपल्याला एखादी गोष्ट हवी आहे, तरी पण मागू शकतो. त्यात काय प्रॉब्लेम आहे? गरज असतेच. पण ती दुसऱ्याकडे आहे म्हणून त्याचं वाईट वाटून घेऊ नका. ते त्याला मिळायचं होतं, मिळालं, असू दे. सगळी चांगली खाऊन पिऊन सुखी असायला हवीत ना. सर्व जीवांचा सहृदय मित्र आहे. हे जे भक्त असतात हे असे असतात. तुम्ही एखाद्या महात्म्याचं चरित्र वाचाल वगैरे तेव्हा हे श्लोक आठवाल, की त्यांना कुणाविषयी राग वगैरे नसतो. सगळ्यांचेच सहृदय मित्र असतात ते. मिथ्या अहंकारापासून मुक्त आणि स्वतःला स्वामी समजत नाही. हा की मी हे बघा अहंकार हा असायला हवा आपल्यामध्ये. पण कुठला? मी करता, मी भोगता. म्हणजे हे सगळं माझं आहे. ही पत्नी, हे कुटुंब, हे माझ्यामुळे किंवा हे पती-पत्नींना वाटतं, की आम्ही दोघं कमावतो म्हणून ही सगळी खातायत. असं नका विचार करू. हां, ही माझी कर्तव्य आहेत कृष्णा, तुमची सेवा म्हणून करतो, असं करा. मी करता आणि मी भोगता. हा मिथ्या अहंकार आहे. जो तुम्हाला धृतराष्ट्र, दुर्योधन ह्यांच्यामध्ये दिसेल. आपल्याला एक अहंकार हवा, पण हा मिथ्या अहंकार नको. कुठला हवा माहितीये? मी भगवंतांचा नित्य दास आहे. हा असायला हवा. ओके. जो सुख-दुःखांमध्ये समभाव राखतो. हे शिकायला हवं. दुसरा 2.13-14 सुख आणि दुःख ही जीवनात येऊन जाऊन असणार. उन्हाळा आणि हिवाळा ह्या ऋतूंप्रमाणे. हे बघा कसं असतं ना शेवटी मनुष्य आहोत. इथे अर्जुन सुद्धा कितींदा हे झाला, भाव व्याकुळ झालाच ना. स्वकीयांच्या जाण्याचं दुःख होतं. छोटी-छोटी दुःख होईल, आपल्याला रडायला पण येईल. पण त्यातनं सावरायला शिका. तो क्षण निभवून न्या, पुढे चलत राहा. कारण सुख आणि दुःख ही येऊन जाऊन असणारच आहेत. आपण काही दगड नाही, की भावना नाहीयेत, रडायचं नाही वगैरे असं नाही. आलं रडायला तर रडून पण घ्या. पण पुढे जायला शिका. त्यात अडकून पडू नका. परिस्थितीतनं मार्ग काढायचा प्रयत्न करा. मग त्यासाठी गुरु, साधू आणि शास्त्र यांचा आश्रय घ्या. मार्गदर्शन घ्या. बोला. जो क्षमाशील असतो. थोडंसं क्षमाशील असायला हवं सगळ्यांनी. की हे कलियुग आहे. प्रत्येकाच्या मागे काही ना काहीतरी आहे. प्रत्येक जण इथे काय शेवटी हा भवसागर आहे. कुठल्या ना कुठल्या त्रासात अडकलेला आहे. त्यामुळे खूप राग नका धरू. समजूतदार बना, क्षमाशील असा. सदैव तृप्त असतो, आत्मसंयम, स्वतःवर संयम असतो. आपले मन तथा बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झालेला आहे. हे भक्तांचे हे आहे हा, की भक्ताने भक्तीत मध्ये संलग्न कसं व्हायचंय? तर कृष्ण काय सांगतायत, की बुद्धी आणि मन माझ्यावर स्थिर करून दृढ निश्चयाने. म्हणजे जमली तर ठीक, नाही जमली तर असं नाही. बिझी मी किती पण असेल,
पण ऍटलिस्ट रात्री झोपताना तरी भगवंतांशी कडे जाईन, थोडासा बोलेन, त्यांच्या बरोबर काय काय झालं दिवसभरात ते त्यांना सांगेन आणि मगच झोपेन. असे म्हणजे दृढ निश्चय हवा आपल्यामध्ये. क्षणाक्षणाला आपली त्यांची आठवण यायला पाहिजे. ओके. हा, माताजी पुढे घ्या. असे शुद्ध भक्त असतात. हा, हरे कृष्ण. वाचा माता. यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः हर्षामर्षभयोद्वेगै मुक्तो यस्य च मे प्रियः. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हा, हे जे भक्त असतात ना, हे असे असतात की ते उद्विग्न होत नाहीत ना, दुःखात बुडत ना, क्रोधात अँगर मध्ये येऊन असे काय होतं, ब्लास्ट इन अँगर म्हणतात तसे, म्हणजे रागाचा उद्रेक झाला असं काहीच नसतं त्यांचं ना. त्यांच्या भावनांवर स्थिरता असते, त्यांच्यामध्ये कंट्रोल असतो. हं? अ, हर्ष, दुःख, भय, चिंता ह्यामध्ये ते स्थिर असतात. इथे ते राजा चित्रकेतू आहेत. अ, हे कसं असतं ना, राजा म्हणजे ते ऍक्च्युली काय बरं यक्ष असतात. हा, म्हणजे माताजी ही गोष्ट आपण ऐकली आहे का लेवल 1 मध्ये? नाही चित्रकेतू ऐकलेत महाराज. वाटतं. हो, नाही ऐकलं. हं? चित्रकेतू महाराजांची नाही ऐकली मला वाटतं. हा, मग एकदा ना शंकर पार्वतीला भागवत सांगत असतात आणि शंकर सांगणार म्हटल्यावर खूप ऋषी मुनी वगैरे तिथे आध्यात्मिक जगतातली सगळी त्यांच्या समोर बसून ते शांतपणे ऐकत असतात आणि आनंद घेत असतात. हे सगळं भगवंतांच्या धामा म्हणजे शंकरांच्या इकडे सुरू असतं, आपल्या इथे नाही, वरच्या लोकांमध्ये. मग तिथनं ना आकाशातून ते राजा चित्रकेतू जे यक्ष असतात ते जात असतात आणि ते पण तिथे थांबतात आणि ते पण ऐकायला सुरू करतात. पण आता ह्या लीला म्हणून समजा किंवा काहीतरी कारण होतं आणि पार्वतीचं त्यांच्याकडे लक्ष जातं आणि पार्वती ना शंकरांच्या मांडीवर बसलेली असते, ती दिसते बघा. आणि ते थांबून बघत असतात आणि हसत असतात. मग त्यांचं पण भक्ती कथाच ऐकत असतात, पण का कोणास ठाऊक माता भवानींना वाटतं की हे आपल्याला हसतायत, म्हणून ती शाप देते की अजूनही मनुष्यांसारखे तुझ्या काय म्हणू वागणं असेल तर तू हे होशील, म्हणून तुझं अधःपतन होणार. आता ना ते मग ते ही हे बघ, पार्वती माता काय किंवा शंकर काय हे शुद्ध भक्त आहेत हा भगवंतांचे. मग अशा लोकांनी दिलेला शाप सुद्धा वरदानासारखा असतो. मग चित्रकेतू महाराज ना काहीही बोलत नाहीत आणि माते म्हणतात हा शाप सुद्धा मला स्वीकार आहे आणि ते तिथनं मग निघतात. मग पुढचा जन्म त्यांना वृत्रासूर नावाचा एक हे म्हणून मिळतो, राक्षस, ज्याची भागवतम मध्ये कथा आहे. आता ती कथा सांगत नाही, मोठी कथा आहे. इंद्राची आणि ती सगळी, आणि ते कुठलं बरं ते शस्त्र तयार करतात ते. मग पण ना, आणि त्या वृत्रासुराने भागवतम मध्ये एक स्तुती केलेली आहे, खूप छान स्तुती आहे. तर मग ते इंद्र त्याच्यावर तो हे सोडतो. इंद्राचं काय बरं ते शस्त्र का अस्त्र काय आहे ते, ऋषींच्या हाडापासून बनलेलं ते काय, वज्र. हा, वज्र सोडतो आणि वृत्रासुरा ते मरतात आणि मग मुक्त होऊन भगवंतांचं धाम प्राप्त करतात पार्वतीने दिलेल्या शापामुळे. हा, एक जन्म असुरांचा घ्यायला लागतो, पण भगवंतांचं धाम प्राप्त करतात मुक्त होऊन. आणि खूप छान आहे ती वृत्रासुरांची स्तुती भागवतम मधली. तर इथं आपल्याला काय पॉइंट बघायचा आहे की तो तो शाप शांतपणे ते स्वीकार करतात, उशाब्द्या वगैरे असं पण नाही म्हणत. ओके, तर भक्त हे असे असतात. माताजी घ्या पुढे. पुढचा घेताय ना. यस्मान्नो द्विजते लोको. हा पाहिजे होता. अनपेक्षश्च्युतिर्दक्ष उदासीनो गतव्यथः सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्तः स मे प्रियः. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवरती अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित
दुःखमुक्त आणि कोणतेही फळ प्राप्त करण्यासाठी महत प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हा तर हे भक्तांचे गुण आहेत. सुदामाची गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि मला खूप छान वाटते ही सुदामा. मित्र कसे असावेत. मित्र, आता सुदामांचा विषय निघालाय, आजही आपण मैत्रीची त्यांची आठवण काढतो, उदाहरण देतो. तर मैत्री हा एक हे आहे, भावना आहे ती. त्याच्या आड तुमचे हे येत नाहीत की तुम्ही कोण आहात वगैरे. हा, ती निखळ प्रेमाची देवाणघेवाण असते, शुद्ध. तर सुदामांसाठी तुम्हाला तेव्हा म्हटलं होतं की भगवंत सगळं सोडून धावत सुटले. हा, आणि सुदामा पण त्यांना भेटायला येताना ते पोह्यातला एक कण त्यांनी खाल्ला नाही. ओके. आणि मित्र जो असतो ना, तिथे इथे अर्जुन आणि कृष्ण बघा, की एखादा मित्र आपला वाहवत निघालाय तर त्याच्याबरोबर आणि पार्ट्या करणे, त्याला त्याच्या चुकीच्या कामांमध्ये फुल सपोर्ट करणे, ह्याला मैत्री म्हणत नाही. मित्र तो असतो जो तुम्हाला वाईट मार्गापासून खेचून बाजूला. ओके. हा, त्यामुळे अ, ही जी कर्णने दुर्योधनाबरोबर केली, ह्याला तुम्ही मैत्री नका समजू की त्याचा माझ्यावर उपकार आहे म्हणून हर एक वाईट कामामध्ये पुढं पुढं होऊन मदत करणे, ह्याला मैत्री नाही म्हणत. मैत्री काय असते, जी तुम्हाला खरं बोलून चांगल्या मार्गावर ठेवत असते. हा, की तू चुकतोयस तर तू चुकतोयस हे सांगायची क्षमता असते मैत्रीमध्ये. ओके. त्यामुळे आपले जे आदर्श असतात हे आपण विचार करून जीवनात निवडायला हवेत. मैत्रीची उदाहरणं खूप द्या, मैत्री खूप करा, पण ह्या लेवलची. की अर्जुन कृष्ण, अ, इथं सुदामा आणि कृष्ण, भगवंतांचे गोप सखे आणि भगवंत, हनुमान आणि दास्य सेवेमध्ये आहेत. हनुमान दास्य भावात आहेत. पण तुम्ही बघा, रामानी मैत्री केली त्या सगळ्यांबरोबर. सुग्रीव, हनुमान, अ, विभीषण, ही मैत्रीची उदाहरणं समोर ठेवा. हं? घ्या माताजी. हा, अ, थांबा एक मिनिट, सॉरी सॉरी, जरासं ती ती मागची मागची. हा. तर ना, आणि भक्त कसे असतात बघा, की जे शुद्ध म्हणजे शुची असते त्यांच्यामध्ये, कुशल, भक्ती करण्यामध्ये कुशल, चिंतारहित, सतत नका चिंता करू. एकतर ह्या पृथ्वीचं ओझं भगवंतानी आपल्यावर टाकलेलं नाही, त्यांची आहे आणि ते चालवायला हे ते समर्थ आहेत. हा, आणि त्यामुळे खूप चिंता करू नका, प्रयत्न करा. हं? बाकी म्हणजे आमचे भागवतमचे प्रभूजी म्हणतात तसे, डू युअर बेस्ट, लिव्ह द रेस्ट. विनाकारणची चिंता, आणि मुलांना पण उगाच आता तुझं असं खूप चिंता करू नका. मुलांना पण सांगा तुम्ही तुमचं डू युअर बेस्ट, लिव्ह द रेस्ट. दुःखमुक्त असतात ते, कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करत नाहीत. म्हणजे ही रजवृत्ती असते की मला ते हवंय म्हणून मी कुठल्याही प्रकारचा मार्ग स्वीकारेन, असं ते शुद्ध भक्त करत नाहीत. ते भगवंतांना अत्यंत प्रिय आहेत. उलट परिस्थिती कायही आली तरी ते भगवंतांच्या भक्तीमध्ये ठाम असतात, तर आपला मार्ग सोडत नाहीत. माताजी पुढे घ्या. हे शुद्ध भक्तांमधले गुण आहेत, आपण ऐकावेत तरी ऍटलिस्ट. हरे कृष्ण. यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्य समे प्रियः. मी हर्षितही होत नाही किंवा दुःखही करीत नाही, शोकही करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही, आणि ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हा, म्हणजे आपलं स्थिर असतात ते, असं नाही हर्षित होत नाही म्हणजे काय आनंद होत नाही असं नाही. नाही, उलट आत्म्याचा स्वभावच आहे आनंदी राहणं. त्याला आवडतं प्रेम करायला, आनंदी राहायला. हा, हा आत्म्याचा स्वभावच आहे, कारण तो पण सच्चित आनंदच आहे ना. त्यामुळे हर्षित होत नाही म्हणजे असं नाही की चेहरा फुगवून बसलेला असतो. पण ते एक नेचर असतं, स्वभाव असतो मनुष्याचा, की माझं काहीतरी व्यवस्थित झालं की खूप आनंद, आणि जरासं एवढंसं कुठेतरी काहीतरी बिघडलं, कुणीतरी काहीतरी कमी मार्क घरात पडले की राग राग राग.
तसं सांगायचंय. स्थिर असतो तो. हं. हर्षितही होत नाही, दुःखही करत नाही. म्हणजे सम असतात ती. शोकही करत नाही, आकांक्षाही करत नाही. की ठीक आहे, त्यांच्यामध्ये ना ॲक्सेप्टन्स, स्वीकार करायची क्षमता असते. प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, ते करत असतात. रिझल्ट कृष्णांवर सोडून द्यायचा. प्रयत्न जेव्हा करायची वेळ आहे ना, तेव्हा खरे प्रयत्न 100% करायचे असतात. आणि ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केलाय असे भक्त मला प्रिय आहेत. हां, ह्याची फारशी काळजी करत नाहीत. भक्तीमध्ये जे येईल त्याचा स्वीकार करा. ते सगळं शुभच असणार आहे. इथे प्रल्हाद महाराज सांगितले. तो प्रल्हादांचा तो पिक्चर मध्यंतरी आलेला पहा तुम्ही. तो पुरं भागवतम प्रमाणेच त्यांनी स्टोरी घेतलेली आहे. अजिबात इकडे-तिकडे केलेलं नाही. हां, त्या छान सुंदर प्रकारे गोष्ट सांगितलेली आहे. त्याच्यात ते गाणं पण आहे बघा. कण कण में पाया हृदय से पुकारा नाम जप तेरा. हं? तुम्ही हृदयातनं हाक मारली तर तुम्हाला कणाकणामध्ये भगवंत दिसणार. आणि प्रल्हाद महाराज जे आहेत ना, ह्यांनी अ, म्हणजे त्यांच्याबरोबर जे त्यांच्या गुरुकुलात मुलं असायची ना, आपली रिसेस होते बघा, मधली सुट्टी. त्याच्यामध्ये प्रल्हाद महाराज तो आता तिकडे त्यांच्या वडिलांनी काय विष्णूचं नाव घ्यायचं नाही असं मुख्य हे होतं. हिरण्यकश्यपूला सांगितलेलं त्याची जिथपर्यंत राज्य होतं. देवी देवता ते विष्णूंचं नाव घ्यायला घाबरायला लागलेले. कुणीही विष्णूंचं नाव घ्यायचं नाही. आणि ह्यांचाच मुलगा विष्णू विष्णू करायचं ते काय नारायण नारायण. आणि ती जी गुरुकुलातली मुलं असायची त्यांना आणि भक्ती सांगायची की नाही, ते म्हणायची खेळूया, तर नाही म्हणायचे. आपण विष्णूंचं नाम घ्यायला पाहिजे. आणि ते म्हणे नाही आम्हाला खेळायचंय. तर ते म्हणायचे खेळत खेळत घेऊया असं आणि घ्यायला लावायचे. असे होते हे भक्त प्रल्हाद. हा माताजी घ्या पुढे. आता ती गोष्ट सांगायची काही गरजच नाही. सगळ्यांनी तो पिक्चर बघा. सुंदर केलेला. हरे कृष्ण. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जितः तुल्य निंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित् अनिकेत स्थिरमतिर् भक्तिमान्वे प्रियो नरः. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान, शीत उष्ण, सुख दुःख, निंदा स्तुती यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमीच मुक्त असतो, सदैव शांत आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो निवासस्थानाविषयी काळजी करीत नाही आणि ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हे भक्तांचे गुण आहेत की शत्रू मित्र यांच्यामध्ये म्हणजे शत्रुता अशी त्यांची कुणाची नसतेच. एखाद्याने ला मदत नाही केली तरी त्याच्याबरोबर लगेच वैर धरलं वगैरे अजिबात असला स्वभाव नसतो. समजूतदार असतात ना, ती ठीक आहे नसेल जमली करायला. त्यामुळे शत्रू मित्र सगळ्यांसाठी समान. हा मानापमान, शीत उष्ण, सुख दुःख, निंदा स्तुती. हां, कारण आपल्याला आपलं असं वाटतं ना, की स्तुती केली की आपल्याला जरा छान वाटतं. कुणी काय वाईट म्हटलं की झालं, पुन्हा शत्रुत्व. असं नाही, ते निंदा करोत, स्तुती करोत, ते स्थिरच असतात. हं. आणि जी स्तुती करतायत ती कधी ना कधीतरी नावं पण ठेवणारच. ते तर चालायचं. त्यामुळे त्यांनी ते सगळं गृहीत धरलेलं असतं. त्याने ते फक्त भगवंतांशी जोडलेले असतात. कुसंगापासून मुक्त असतात. आपल्याला संगती ही चांगली हवी. कुसंगतीचा परिणाम तुम्ही कर्णाला विचारा. सदैव शांत, जे मिळेल त्यात संतुष्ट. निवासस्थानाविषयी काळजी करत नाहीत म्हणजे घरदार वाऱ्यावर सोडतात असं म्हणू नका. तर व्यर्थ चिंता मगाशी होती तशी. तुम्ही जे करायचंय ते सगळं करा. हां. आणि ते जे आपल्या हातात नसतं ना त्याची चिंता करून का उपयोग? जे हातात आहे ते सगळं व्यवस्थित करा. जे ज्ञानामध्ये स्थित आहेत, भक्तीमध्ये पण जोडलेले आहेत. हे अमरीश महाराज अ, माताजी ऐकली आहे का ही गोष्ट एकादशी व्रताची? नाही ऐकली.
हा, मग हे अंबरीश महाराज जे असतात ना, हे पूर्ण पृथ्वीचे राजे होते हा, महाराज अंबरीश. मग त्यांनी एकदा निर्जला एकादशी, म्हणजे ते एकादशी करायचे आणि म्हणजे शुद्ध भक्त, ती नवविधा भक्ती म्हणतो ना, ती नवही, एकही कुठला मार्ग तुम्हाला जो आवडेल तो स्वीकारला तरी आपण कृष्णांची प्राप्ती करू शकतो. अंबरीश महाराजांनी 9 ही मार्गाने केली होती भगवंतांची प्राप्ती, असे होते ते. मग होतं काय, एकदा त्यांची एकादशी असते निर्जला, मग दुसऱ्या दिवशी द्वादशी दिवशी सकाळी हे येतात दुर्वास मुनी. आणि दुर्वास मुनी काय म्हणतात, हे खूप त्यांचं व्यवस्थित स्वागत वगैरे करतात. मग ते म्हणतात मी स्नान करून येतो. मग स्नानाला जातात आणि एकादशीचा पारणा वेळ असतो एक, म्हणजे सोडायची एकादशी वेळ असतो, येतो बघा आपल्या इस्कॉनच्या ग्रुपवर. तो वेळ मुहूर्त निघून जात असतो. मग त्यांचे मंत्री काय म्हणतात की तुम्ही एकादशी सोडा. ते म्हणतात नाही, ऋषींच्या ह्याच्याशिवाय आपण काही, म्हणजे मी काहीच स्वीकारू नाही शकत त्यांना दिल्याशिवाय. मग मंत्र्यांचा सल्ला काय, ते मंत्री काय म्हणतात, फक्त पाणी ग्रहण करा म्हणजे एकादशी पण सुटेल आणि ऋषींचा अपमान पण होत नाही. ते पाणी नुसतं ग्रहण करत असतात, करत पण नाही तोपर्यंत दुर्वास येतात आणि सुरूच करतात, तुला काय, हे राजा असून तुला राजधर्म आहे की नाही, काय कळतं की नाही. आणि सुरूच, आणि ना एक जटा आपली भूमीवर आपटून एक ना कृत्या म्हणजे एक शक्ती तयार करतात आणि अंबरीश महाराजांना मारून टाक म्हणून सांगतात. ती कृत्या असते ना, ती त्यांच्याकडे जाणारच, एवढ्या डायरेक्ट भगवंतांच्या धामात त्यांच्या हातातनं सुदर्शन चक्र सुटतं, म्हणजे सुदर्शन चक्राला हा अन्याय बघवत नाही आणि ते सरळ येतं त्या कृत्याला मारून टाकतं आणि दुर्वासांच्या मागे लागतं. दुर्वास धावत धावत ब्रह्मांकडे जातात. आता ब्रह्मा पिता म्हणायचे, कारण सगळ्यांची उत्पत्ती तिथनं झाली. ब्रह्मा म्हणतात की नाही, मी तुझी ह्यात काही मदत नाही करू शकत, तू जा इथून, नाही तर ते सुदर्शन चक्र आमचं ब्रह्मलोक पण जाळून टाकेल. मग शंकरांकडे जातात. मग शंकर सांगतात की मी ह्यात तुमची काही मदत नाही करू शकत, पण मुनीवर तुम्ही ह्यांच्याकडे विष्णूंकडे जा, अपराध त्यांचा केलाय, ते तुमची नक्की मदत करणार. मग विष्णूंकडे जातात. तर तिथे पण येतं हा हे सुदर्शन चक्र पाठी. तर ते म्हणतात की विष्णू म्हणतात, हे बघ माझ्या भक्ताचा तू अपराध केलायस, त्याची काही चूकच नव्हती. त्यामुळे हे मी नाही थांबवू शकत ह्या सुदर्शन चक्राला. तू म्हणजे परत जा, त्या अंबरीशची माफी माग, त्याने क्षमा केली तर हे आपोआप परत येणार. हा, मग हे परत अंबरीश महाराजांकडे येतात आणि त्यांच्या म्हणजे क्षमा वगैरे असते डायरेक्ट नाही. अंबरीश महाराज ना तसेच हात जोडून उभे असतात, जसे ते मुनिवरांकडे माफी मागायला उभे असतात ना, सेम तसेच ते ती कृत्या अंगावर धावून येते तरी ते इकडे तिकडे सुद्धा होत नाहीत. म्हणजे हे असे त्यांना मृत्यूची वगैरे काही भीती नसते. फक्त त्यांना एकच वाईट वाटत असतं, मुनींचा अपराध केला. पण ते परत येतात तेव्हा पण ते वाट बघत थांबलेले असतात की ते येतील आणि मगच आपण काहीतरी ग्रहण वगैरे करू, त्यांची सेवा करू. मग त्याच्यानंतर ना ते मग ते इकडे जेव्हा येऊन क्षमा मागतात तेव्हा तेव्हा सुदर्शन चक्र भगवंतांच्या धामात आपलं आपलं निघून जातं. पण अंबरीश महाराज इकडे मग म्हणजे त्यांची पूर्ण ती सगळी सेवा करतात आणि मग हे म्हणजे होतं ते सगळं. तर ही अशी कथा आहे, एकादशी दिवशी होतं ते, सॉरी द्वादशी दिवशी. हा, तर हे शुद्ध भक्त हे असे असतात, त्यांना मृत्यू वगैरेची भीती नाही, ते भगवंतांशी जोडलेले असतात आणि तशीच त्यांची वाट बघत थांबलेले असतात. हं? माताजी घ्या पुढे. हरे कृष्ण. ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्धधाना मत्परमा भक्तास्तेतीव मे प्रियाः. जे या अविनाशी भक्ती मार्गाचे अनुसरण करतात आणि मला परम लक्ष्य मानून श्रद्धेने पूर्णतः संलग्न होतात, ते मला अत्याधिक प्रिय आहेत. हरे कृष्ण. आता इथे बघा, अविनाशी भक्ती मार्गाचा म्हणजे हा जो भक्तीचा मार्ग आहे ना, हा अविनाशी आहे. म्हणजे कसं माहितीये तुम्ही, कसं आहे, कोणच नाही म्हणजे ह्या जन्मातच काय कृष्णाची प्राप्ती होईल का, बिलकुल नाही. हा मार्ग आपल्याला चालायचा आहे, कधी होईल काय माहिती. तर हा हा अविनाशी मार्ग आहे, म्हणजे एकदा तुम्ही आलात आणि जी बाकी आपण जे ह्या जन्मात करतो कमावतो,
फक्त ते ना सगळं आपलं इथलं इथंच राहतं. तुम्ही कमावलेलं डिग्री म्हणा, संपत्ती, पर्याय नाही, ते आपण पुढे नेऊ शकत नाही. पण जी भक्ती असते ना ती मात्र तुमची नक्की पुढच्या जन्मांमध्ये. आणि भक्ती खूप मोठी पण विचार करू नका. भक्तीमध्ये एकदम छोटी छोटी जी कामं केली जातात ती सुद्धा गणली जातात. त्यामुळे हा अविनाशी मार्ग आहे. तर तुम्ही त्यामुळे त्याच्यावर जे चालतात आणि मला परम लक्ष मानून श्रद्धेने पूर्णतः संलग्न होतात, ते मला अत्याधिक प्रिय आहेत. हा, की जे वर भगवंतांना परम लक्ष मानून चालत राहतात, ते भगवंतांना अत्याधिक प्रिय आहेत. त्यांच्या गोकुळात बघितलं ना, त्यांची 9 लाख गायी होत्या नंद महाराजांच्या. तर भगवंतांच्या बासरीच्या फक्त ती धून, बासरी ऐकून त्या 9 लाख गायी भगवंतांच्या मागे धावत असायच्या. आणि भगवंतांचं पण असे सुंदर चिन्मय शरीर म्हणतात ना, ते त्या गायींच्या धूळ उडते ना पावलांनी, त्याने असं हे व्हायचं, धूळ बसायची सगळी भगवंतांच्या शरीरावर. तरी पण ह्या गायी भगवंतांच्या मागे धावत असायच्या आणि भगवंत पायात काय न घालता ह्या गायींच्या मागे धावत असायचे. इतकं प्रेम. हं. हा, मग झाला आपला आजचा अध्याय इथे झाला. मग आता जी पुढे स्लाइड आहे का पहा. चालेल. अविशेष अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची भक्ती तर अर्जुनाला कृष्णाने सांगितलं, तेही मला प्राप्त करू शकतात, पण तो क्लेशकारक आणि अवघड मार्ग आहे, दुष्कर आहे. हं? मग भक्तीचे सांगितले टप्पे, की तुम्हाला अनन्य नाही जमली तर साधना भक्ती करा, नाहीतर काहीतरी कर्म माझ्यासाठी करा, ती नाही जमली तर कर्म फळ तरी मला अर्पण कर. असं एक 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 सांगितलं कृष्णाने, की आपण प्रयत्न करायला पाहिजे ज्या जमेल त्या मार्गाने कृष्णाशी जोडून घ्यायचा. आणि भगवंतांना प्रिय असलेले गुण पाहिले. प्रिय शब्द वापरलाय बघा, म्हणजे भगवंतांना हे गुण किती प्रिय असतील. हं. तर ओके, झाला आपला आजचा अध्याय आणि आपला भक्ती योगच इथे संपला. उद्यापासून क्षितिजा माताजी येतील. मजा आली तुमच्या सगळ्यांबरोबर भक्ती योग तुम्हाला सांगायचा प्रयत्न करून. ओके, माताजी रेकॉर्डिंग स्टॉप केलं ते.